सिंधुदुर्ग देशातला पहिला पर्यटन जिल्हा. या जिल्ह्याला इतका मोठा बहुमान का बरं मिळाला असेल? मित्रांनो, याचं उत्तरही असंच आहे. केवळ देशात नव्हे तर जगाच्या नकाशावर कोकणासारखा निसर्ग कुठंच नाही. मालवण, देवगड, वेंगुर्ला अशी काही नेहमीची पर्यटन स्थळं आपण जरूर पाहिली असतील, परंतु आजही सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या दुर्गम भागात असलेला निखळ आणि नितळ निसर्ग आपण जेव्हा पाहाल तेव्हा तुम्ही खरेच स्वर्गात असाल. असाच स्वर्गीय अनुभव देणारं एक रिसॉर्ट सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या दुर्गम भागात म्हणजेच भोगवे बीच परिसरात आहे, ज्याचं नाव आहे आर्यावर्त. भोगवेसारख्या एका शांत आणि निवांत समुद्र किनाऱ्यावर औषधी वनस्पतींच्या सानिध्यात आपल्याला निसर्गाच्या अगदी समीप नेणारं हे रिसॉर्ट आपल्या जीवनातले अनमोल क्षण निश्चितच अविस्मरणीय करतं. दादा, खरं तर पहिल्या वर्धापन दिनाच्या तुम्हाला अगदी खूप खूप शुभेच्छा आहेत. आणि आज तुमचा पहिला वर्धापन दिन होतोय. काय तुमची पहिली प्रतिक्रिया? पहिली प्रतिक्रिया अशी आहे की आज आम्हाला 1 वर्ष पूर्ण होत आहे. ही गोष्ट खरी आहे, पण ह्याच्यापूर्वी मी ॲग्रिकल्चरच्या क्षेत्रामध्ये अनेक पुरस्कार मिळवले, परंतु हे 1 वर्ष पूर्ण व्हायच्या आत कोकण साथने मला ॲग्रो टुरिझमचा संपूर्ण कोकण ॲग्रो टुरिझम हा जो पुरस्कार दिलेला आहे तो फार कौतुकास्पद आहे. याच्यासाठी की 1 वर्ष व्हायच्या आत तो मला मिळाला, ह्याच्याबद्दल मला अतिशय आनंद होतो आणि त्यांचा मी कोकण साथच्या टीमचा संपूर्ण मी आभारी आहे. खरं तर कोकणचं नंबर 1 महाचॅनलच्या वतीने तुम्हाला कोकण ॲग्रो टुरिझम रत्न हा पुरस्कार बहार करण्यात आला. खरं तर हा कोकण साथ लाईव्हचा हा सर्वोच्च असा बहुमान आहे आणि आम्ही अशाच व्यक्तींना हा पुरस्कार देतो ज्यांनी या फील्डमध्ये काम केलेले आहे, अनेक कित्येक वर्ष हे क्षेत्र पाहिलेलं आहे आणि खऱ्या अर्थाने या पुरस्काराचे तुम्ही खरे मानकरी होतात आणि म्हणूनच कोकण साथला हा पुरस्कार देताना अतिशय आम्हाला देखील त्याचा अभिमान आहे. त्यामुळे निश्चितच आज तुम्ही प्रॅक्टिकली या क्षेत्रामध्ये काम करत आहात. टुरिझम हे खऱ्या अर्थानं कोकणामधलं बहरलं पाहिजे आणि त्यासाठी त्यातला एक ध्यास तुम्ही घेतलेला आहे आणि आज या पर्यटन केंद्राला वर्ष पूर्ण होत आहे. काय अनुभव होता तुमचा? माझा असा अनुभव आहे की जर आपण इतरांपेक्षा वेगळं काहीतरी केलं, आणखीन सगळ्या रूम्समधून चांगली समुद्रकिनारा दिसेल, सूर्यास्त दिसेल, खेळतं हवामान लोकांना मिळेल, आणखीन सेक्युलरिझम जो असतो तो सुद्धा या ठिकाणी मिळेल आणि जसजसं आम्ही जेवणाची व्यवस्था केलेली आहे ती लोकांना एवढी आवडते की आम्ही व्हेज आणि नॉन व्हेज अलग अलग हे केले सेक्शन्स केलेले आहेत. पाण्याची आम्ही एवढी उत्कृष्ट व्यवस्था केलेली आहे की त्यांना निर्मळ आणि स्वच्छ पाणी कसं मिळेल डोंगरी ह्याच्यासाठी आम्ही प्रयत्न केलेले आहेत आणि लोकांचा एवढा प्रतिसाद मिळतो. विशेषतः पुणे आणि मुंबई या ठिकाणावरून आणि आता गोव्यामधून कितीतरी लोक आमच्याकडे यायला लागलेले आहेत. फॉरेनर्स आतासुद्धा येणार आहेत. एवढंचपर्यंत त्यांना वाटतं की मोठमोठी हॉटेल सोडून इथेच जायचं आणि इथे आपल्याला एक शांतता मिळते. परदेशात जाऊन विनाकारण फार रुपये खर्च करण्यापेक्षा कमी पैशात सुद्धा या ठिकाणी आपलं राहणीमान होत असेल तर ते या जागेला पसंती देतात. खरं तर दादा, जेव्हा आम्ही इथे आलो तेव्हा मला इथे कमर्शियल जो अँगल असतो तो फार कमी दिसलेला आहे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे इथलं आलेला पर्यटक कसा सुखी समाधानी आणि तो आनंदी राहील याची प्राधान्याने तुम्ही काळजी घेताना दिसत आहेत आणि एक वेगळं समाधान तुमच्यामध्ये ते असतं आणि ते मिळणं हे फार त्याच्यासाठी तुमची तळमळ असते. पर्यटकाला जो येईल त्याचं इथे समाधान होऊन तो आनंदी होऊन तो जाणं हे फार महत्त्वाचं असतं तुमच्याकडे. तर हा मुळात अँगल जो आहे हा पर्यटनासाठी फार महत्त्वाचा असतो. याकडे तुम्ही कसं पाहता? आमचे रूम्स किती जरी सुंदर असले किंवा आमचे किचन फार चांगले असले, सगळं काय आमचं व्यवस्थित असलं तरी आम्ही पर्यटकाने त्यांच्या ताटात काय देतो हे जास्त महत्त्वाचं आहे आणि त्यांचं त्याच दृष्टीने आता नॉनव्हेज घेणारे असतील, व्हेज घेणारे असतील तर त्यांचं पूर्ण समाधान त्याच्यामध्ये झालं पाहिजे आणि क्वालिटीचं लंच
देणं हे आमचं कर्तव्य आहे. त्यांना एखाद्याला मासे हवे असतील तर ते ताजेच असले पाहिजेत, मालवणच्या किनाऱ्यावर मिळणारे असले पाहिजेत. कुठून तरी लांब शिरोडा बिरोडा मार्गाने आपण मासे आणले तर त्यांना व्यवस्थितपणे ते मासे मिळणार नाहीत, खरी चव त्यांना कळणार नाही. म्हणून आम्ही व्हेजमध्ये आम्ही त्यांना पुरणपोळी देतो, घावण देतो, मोदक देतो आणि नॉनव्हेजमध्ये प्रॉन्स देतो, त्याच्याशिवाय सुरमई देतो, आणखीन तिसऱ्या देतो. आणि सगळ्या गोष्टीचं असं असतं की मालवणी पद्धतीचंच जेवण जे आहे तेच दिलं जातं. अन्य कुठलीही क्वालिटी आम्ही तिकडे प्रिफर करत नाही आणि म्हणून लोकांचं पूर्णपणे इथं समाधान होतं. खरं तर अजून एक मला प्रश्न तुम्हाला विचारायला आवडेल की खऱ्या अर्थानं ज्या दिवशी तुम्ही आज या आर्यावतची खरी सुरुवात केली आणि तिथून ते आत्तापर्यंत जे वर्ष झालं तर वर्षभरातला एक पहिला तुमचा जो पर्यटक होता जो तुमच्या आर्यावतमध्ये आला होता त्याचा अनुभव काय होता आणि आता हे वर्ष पूर्ण झाल्यानंतर आलेले अनेक पर्यटक होते त्यांच्या काय प्रतिक्रिया होत्या? अनेकांचे प्रतिक्रिया म्हणण्यापेक्षा त्यांचं एक म्हणणं असं होतं की ह्या ठिकाणी रेंज जी आहे ती रेंज आम्हाला व्यवस्थितपणे मिळाली पाहिजे त्यांच्या मोबाईलसाठी. आणि दुसरी गोष्ट लाईटीची कोणतीही डिफिकल्टी येता कामा नये. डे अँड नाईट लाईट चालू राहिली पाहिजे. याच्यासाठी मग आम्ही त्यांच्या ज्या काही सूचना होत्या त्या अंमलात आणल्या. आणि आम्हाला शुद्ध पाणी कसं मिळेल, तुम्ही त्या ठिकाणी फिल्टर्स बसवा. नुसतं केवळ माझ्याकडे विहिरीचं पाणी आहे, डोंगरी पाणी आहे असं सांगून भागणार नाही. तर ते कोणत्याही प्रकारचे जंतुविरहित पाणी आपल्याला प्यायला मिळालं पाहिजे, शुद्ध पाणी मिळालं पाहिजे, ही त्यांची मागणी होती. आणि आम्ही ती मागणी 1 वर्षाच्या आतच त्यांची पूर्ण केली. त्यांना जे पाहिजे होतं ना ते आम्ही जनरेटर आणला. जनरेटरच्या माध्यमातून आम्ही त्यांना डे अँड नाईट लाईट देतो. त्या ठिकाणी ते फिल्ट्रेशनची व्यवस्था केलेली आहे. फायरची उपकरणं आम्ही विकत घेतलेली आहे. त्यामुळे या ठिकाणी कोणत्याही प्रकारचं अन्न प्राणीसुद्धा रात्रवचा येत नाही. जसं कोल्हापूरला गवार येडे वगैरे असतात, वाघ असतात, अशाच प्रकारचं कोणतीही भीती नाही. ही त्यांची भीती मनातली दूर झाल्यामुळे जास्त लोकांचा कल या ठिकाणी वयाला वाढला. नक्कीच दादा, खरं तर कोकण ही रत्नांची खाण आहे आणि त्याच रत्नांपैकी आज कोकण रत्न तुम्हाला देताना आम्हाला अतिशय आनंद झाला. कारण कोकणात खऱ्या अर्थाने जो ऑक्सिजन टुरिझम आज कोकणात लाईव्हने जी संकल्पना हाती घेतलेली आहे आणि तुम्ही तोच उल्लेख केलात की आज जगभरातले पर्यटक अगदी आपल्या लगत एकदम जगातील सगळ्यात सर्व नावाजलेलं असं पर्यटन स्थळ आहे गोवा राज्य. आणि असं असताना की जगातील जे पर्यटक आहेत ते या ठिकाणी ओढ्याने येत आहे कारण त्यांना शांत पाहिजे, ऑक्सिजन पाहिजे, मोकळा श्वास पाहिजे. तर अशा प्रकारचा अनुभव गेल्या वर्षभरात पर्यटकांचा जो तुम्हाला मिळालेला आहे तो काय सांगाल? तो असा आहे अशा प्रकारचा अनुभव की समुद्र किनारच्याने गोव्यामध्ये कितीही काही असू द्या त्याच्याबद्दल आमचं काय म्हणणं नाही. रत्नागिरीला पण समुद्रकिनारा आहे आमच्या जिल्ह्यात, तिकडे देवगडला पण समुद्रकिनारा आहे. परंतु स्वच्छ समुद्रकिनारा कुठला आहे ही त्यांची प्रायोरिटी आहे. त्यांना कुठे त्या ठिकाणी बाटल्या मिळता कामा नयेत प्लास्टिकच्या, त्याच्या फाटलेल्या पायाला तोडलेला काचा लागता कामा नये. त्या ठिकाणी अति स्वच्छता किनारा पाहिजे आणि समुद्राचं पाणी निळसर रंगाचं पाहिजे. आणि ते आम्ही नक्की असं स्वच्छता ठेवलेली आहे की कोणतेही डर्टी पाणी त्या ठिकाणी वाहून येता कामा नये याची दक्षतासुद्धा आम्ही घेतो. जर कदाचित पावसामुळे जर काय तसं जर घडलं तर आम्ही त्या ठिकाणी ही प्रिकॉशन घेतो की पर्यटकांना अशा जसं पाणी थोडंसं असं चिखलाचं झालं किंवा काय झालं तर त्या ठिकाणी आम्ही पाठवत नाही. अति स्वच्छ पाण्यामध्येच त्यांना आम्ही पाठवतो आणि ते त्यांना फार आवडतं. नक्कीच याच गोष्टीबरोबर आपण या जे बीच टुरिझम आहे त्याला जोडून खऱ्या अर्थाने जो आपण आयडॉल म्हणून कृषी रत्न पुरस्कार जो घेतलेला आहे तर ते जे संपूर्ण वैभव आपण इथे निर्माण केलं आहे आपल्या या आर्यावतच्या चहूबाजूला त्याचा आनंद पर्यटकांना कसा मिळतो? कारण कितीही जरी आपण आज मोठमोठ्या गोष्टी करत असलो, पंचतारांकित हॉटेलमध्ये जात असलो तरी हे जे वैभव आहे निसर्गनिर्मित जे तुम्ही उभी केलं आहे खऱ्या अर्थाने पर्यटक त्याचा आस्वाद घेण्यासाठी येतात. हे वैभव काय आहे आणि काय पर्यटकांना याच्यातून मिळेल? याचं वैभव असं आहे की आजूबाजूला सगळं नारळाची झाडं आहेत, पोपळीची झाडं आहेत, लवंग, मिरी, जायफळ ह्याची सगळी झाडं आहेत आणि त्याची सावळी कायम इथे राहिल्यामुळे त्यांना असं वाटतं की कदाचित एअर कंडिशनर नसलं तरी चालेल पण बाहेर फिरायला मिळतं. बाहेरच्या शहराच्या ठिकाणी काय होतं की पर्यटक राहायला गेल्यानंतर त्या ठिकाणी तो रूम लॉक केल्यानंतर तो जाणार कुठे? रस्त्यावर गेल्यानंतर कडकडीत ऊन असतं, त्याचे त्याला थारा नसतो. इथे तसं नाही आहे. परिसर माझा 22 एकरचा आहे. हा 22 एकरच्या परिसरात एकट्या माणसाने कुठेही जरी फिरलं तरी त्याला शांतता मिळते. सगळीकडे सावली आहे, मोठमोठी झाडं आहेत, माडाची झाडं आहेत, रानातली पण काही झाडं आहेत आणि मी मेडिसिनल प्लांट्स लावलेली आहेत. ती विहिरीकडे जातात, तिथे बसतात. इथे जरा कंटाळा आला तर विहिरीकडे जाऊन एकांतवास आणखीन कसा लुटायचा ह्याच्या मागे त्याने आतापर्यंत प्रयत्न केला आणि त्याच्यात मी यशस्वी झालो.
दादा खरं तर पाहिलं असेल तर आता वर्ष पूर्ण झालेलं आहे. ह्या वर्षभरात अनेक पर्यटक तुमच्याकडे आलेले असतील. एकूणच आलेले जे पर्यटक होते हे कुठून आलेले होते? आपल्या देशभरातले देश विदेशातील पर्यटक होते. जे पर्यटक आजही तुम्हाला आठवतात आणि ज्या पर्यटकांतून तुम्ही काहीतरी भरपूर या पर्यटनाच्या बाबतीत अजून काही डेव्हलपमेंटच्या काही विचार केलेले आहेत, काय सांगाल? आम्ही डेव्हलपमेंटचं म्हणजे असं सांगतात ते लोक की तुम्ही जे काय बांधलेलं आहे, माझ्याकडे विदेशातून पण पर्यटक येतात, आपले पुणा बॉम्बेतून जास्त येतात आणि आता गोव्याकडनं आमच्याकडे रीग लागलेलं आहे. तरीसुद्धा त्या लोकांचं असं म्हणणं आहे की जे तुम्ही बांधलेले आहेत, 10 तुमच्या रूम AC आहे, आणखीन तुमचे 2 तुमचे हे व्हिला आहेत, पण त्या आम्हाला आता पुढे कमी पडतील. आम्ही जर मोठमोठे ग्रुप घेऊन आलो तर तुम्ही कशा पद्धतीने आमची व्यवस्था करणार? किंवा एखादं तुम्ही डेस्टिनेशन वेडिंग करण्याचं ठरवलं तर त्या डेस्टिनेशन वेडिंगला जर आमची 50 जाग्यावर समजा 100 माणसं आली, 150 माणसं आली तर ती अकोमोडेट कशी करणार? हा त्यांचा एक महत्त्वाचा प्रश्न असतो. त्या ठिकाणी त्यांचं अशी सूचना आहे की आणखीन तुम्ही बांबू हाऊस किंवा काय अशा पद्धतीने, जर आता तुम्हाला CRZमध्ये परमिशन नसेल तर त्या पद्धतीने तुम्ही बांधा आणि आम्हाला जास्तीत जास्त किनारपट्टीला कसा आनंद मिळेल हे तुम्ही सोय करून द्या. म्हणजे भविष्यात तुमचा जो कल असेल तो बांबू हाऊसकडे जास्त. बांबू हाऊसकडे जास्त आहे आमचा कल. कारण काय, या ठिकाणी ज्या बिल्डिंग्स असतात बांधलेल्या असतात त्यांना समुद्रकिनारी जर तुम्ही असला तर CRZची परमिशन लागते. खरं तर दादा दुसरं महत्त्वाचं की सर्वात महत्त्वाचा असतो तो फीडबॅक महत्त्वाचा असतो. इथे आलेला पर्यटक आणि त्याचा फीडबॅक महत्त्वाचा असतो. याकडे तुम्ही कसं पाहतात? काय असतो पर्यटकांचा फीडबॅक? पर्यटकांचं सर्वोत्कृष्ट आहे. ते म्हणतात की थायलंडला जाण्यापेक्षा इथे आलेलं बरं, असे मला रिपोर्ट्स मिळालेले आहेत. आणि काही लोकांनी म्हटलं आहे की परदेशात ह्याच्यापेक्षा वेगळं आपल्याला काही मिळणार नाही. उधळ आपल्या पैशाची उधळण परराष्ट्रात होणार, ती आपल्याच देशात व्हावी. आम्हाला एक समजा 50,000 रुपये खर्च करून राहायचं असेल तर आम्ही एकदम फॅमिली घेऊन या ठिकाणी आलो तर आम्ही एवढे रिलॅक्स होतो की आम्हाला मुंबई पुण्यामध्ये जे टेन्शन आहे ते टेन्शन अतिशय दूर होतं आणि आम्हाला या ठिकाणी समाधान मिळतं. त्याच्यासाठी येण्याचा आमच्या इकडे कल असतो. खरं तर दादा एक अतिशय अभिमानाची आणि एक आनंदाची पण आहे आणि तितकीच खेदाची पण गोष्ट आहे. महत्त्वाचा विषय तो म्हणजे कारण या क्षेत्रामध्ये तुम्ही भरपूर काम केलं आहे म्हणून तुम्हाला विचारावं असं वाटतं आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्याला पर्यटन जिल्हा म्हणून जाहीर झाल्यानंतर, देशातील पहिला पर्यटन जिल्हा जाहीर झाल्यानंतर आज 25 वर्ष 1 मेला पूर्ण होत आहेत. एक रौप्य महोत्सवी वाटचाल आपण करणार आहोत. पण त्या दृष्टीने जर पाहिलं पाहिजे तर तसं पर्यटन आजही तेवढं बहरलेलं नाही आहे. खऱ्या अर्थानं तुम्ही ते भरण्याचा प्रयत्न करतायत. जो नुकताच तुम्हाला कोकण ॲग्रो टुरिझम रत्न पुरस्कार जाहीर झाला तर त्यामागची संकल्पना देखील तीच होती. खरं तर या जिल्ह्याचे पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांनी देखील काही शाश्वत विकासाच्या संकल्पना तुमच्यासमोर मांडल्या, तुम्ही त्यांच्यासमोर मांडल्यात. काय वाटतंय, रौप्य महोत्सवी वर्ष आपण साजरं करणार आहोत आणि अशावेळी 25 वर्षाची वाटचाल पूर्ण झालेली आहे, कसं पाहता याकडे? मला वाटतं की आता 25 वर्षाच्या वाटचालीमध्ये जसा विकास हा खेडोपाडी व्हावा होता त्या पद्धतीने झालेलं नाही. शासनाने थोडा लक्ष दिलं पाहिजे की ज्या ठिकाणी रेंज मिळत नाही त्या ठिकाणी टॉवर उभारले गेले पाहिजेत. ज्या ठिकाणी लोकांना चांगल्या हॉटेल्ससाठी लागणारे जे काही पदार्थ असतात ते मार्केट कसं चांगलं अवेलेबल होईल याचीसुद्धा आपण दक्षता घेतली पाहिजे. लोकांना असं कसे तरी वस्तू विकत घ्यायचे, काय बाजारातले टोमॅटो घ्यायचे, खराब असलेले बटाटे घ्यायचे आणि ते भाजीसाठी वापरायचे, असं चालणार नाही. स्टँडर्ड्स मार्केट्स पाहिजेत, तरच हे पर्यटन जास्तीत जास्त वाढेल. आणि मासेमारी हा जो उद्योग आहे तो मोठ्या प्रमाणात जर झाला तरच लोकांना चांगल्या प्रकारचे मासे मिळू शकतील. जर कमी मासे प्रमाणात मिळाले तर ते टुरिझमवाल्यांना ते डिश द्यायला परवडणार नाही. कारण सुरमई सारखा मासा जर समजा 1200 रुपये 1500 रुपये किलो झाला तर ती आता डिश द्यायची कशी, हा आमचा प्रश्न असतो. त्याच्यामुळे हा एक प्रश्न निर्माण होतो की मासेमारी जरा वाढली पाहिजे समुद्रातली आणि रिझनेबल रेट्समध्ये जर मासे मिळाले तर आम्हाला जेवण पण व्यवस्थितपणे त्यांना देणं परवडेल. आणि हळूहळू हा धंदा 25 वर्ष जरी झाली तरी 25 वर्षात जसा वाढीला लागला पाहिजे तसा आज लागलेला नाही. पण हळूहळू आम्हाला आशा वाटते की किनारपट्टीवर हा मोठ्या प्रमाणात धंदा वाढेल. खरं तर पर्यटन संस्कृती आणि खाद्य संस्कृती हे एकाच नाण्याच्या 2 बाजू आहेत. आज तुम्ही आर्यावर्तमध्ये आम्ही अनेकदा पाहतोय, अनेक पर्यटक देखील आपल्या फीडबॅक देताना तुमची जी खाद्य संस्कृती आहे त्यावर बोलतात, त्यासाठी ते समाधानी असतात.
तुम्ही या एकूणच खाद्य संस्कृतीवर विशेष लक्ष दिलेले आहे, काय सांगा? खाद्यसंस्कृती म्हणजे अशी आहे की शेवटी कसं असतं, कितीही जरी तुमची सुंदरता असली काही असलं तरी पोटात काय जातं हे जास्त महत्त्वाचं आहे ना. आणि जे ताटामध्ये असतं तेच पोटात जातं. सोनाराच्या दुकानात आम्ही गेलो म्हणून त्या वस्तू विकत घेतलेल्या पोटात जाणार नाही. पेट्रोल पंपावर गेलो म्हणून तिथे आपली तहान भागणार नाही. मग पाणी आणखीन हवा आणखीन अन्न हे देणारा तो शेतकरीच आहे. त्याने सुपेरियर जर हे पिकवलं आणि सुपेरियर पद्धतीने, उदाहरणार्थ आंबा आहे तो क्वालिटीचाच दिला पाहिजे. काजू असतील तर ते क्वालिटीचे दिलेले पाहिजेत. ते जर आम्ही पर्यटकांना, कोकम असतील, खराब कोकम दिली पर्यटकांना आवडणार नाही. म्हणजे अत्यंत क्वालिटीची कोकम जर असली तर ती शेतकऱ्यांना दिली पाहिजे. असं सगळा जो काय भाग आहे ह्या गोष्टीतला तो शेतकऱ्यांनी सुद्धा काळजी घेतली पाहिजे की आपण चांगला त्याचा पुरवठा केला पाहिजे, उत्कृष्ट दर्जाचं आपण धान्य दिलं पाहिजे, तर ते पर्यटकांना जास्त हितवाहं वाटेल. खरं तर शेवटच्या प्रश्नाकडे जातो आहे. स्वप्न होतं आणि आज ते स्वप्न पूर्ती झालेले आहे आणि त्याला 1 वर्ष देखील पूर्ण झालेलं आहे. एकूणच ही स्वप्नपूर्ती करण्यासाठी तुमच्या कुटुंबाकडून असेल, तुमच्या मित्रपरिवारांकडून असेल किंवा अन्य काही जे प्रशासनातील अधिकारी देखील असतील, अशांच्या सहकार्यातून हे आर्यावर्त कृषी पर्यटन उभं झालं. काय सांगाल याबद्दल? याच्याबद्दल असं आहे की शासनाने नाही म्हटलं तरी सहकार्य आपल्याला केलेलं आहे. इलेक्ट्रिसिटी बिल जे आम्हाला येतं त्याचं घरेलू पद्धतीनंच ते आकारतात, कमर्शियल पद्धतीने आकारत नाही. म्हणजे त्यांचं आम्हाला पूर्णपणे सहकार्य आहे. त्या ठिकाणी या ठिकाणी बाकीच्या ज्या काही गोष्टी आम्हाला हव्या होत्या त्या आमच्या मित्रपरिवाराने आम्हाला मदत करून, अगदी ज्यांच्याजवळ पैसा नसला असला तरी त्यांनी शारीरिक मदत घेतली. कारण या ठिकाणी वाहतुकीची सोय नाही. तर ज्यावेळी समुद्र खाली जातो आणि सुट्टी असते त्याच वेळी गाड्या इथे येतात, अन्यथा आम्हाला माल वाहतूक करणं फार कठीण जातं. म्हणून इथे जी एक रस्त्याची सोय व्हायला पाहिजे ती अद्याप झालेली नाही. शासनाने तेवढी जरी आम्हाला करून दिली तरी ह्या विकासाला फार मोठी आम्ही गती देऊ शकतो अशी मला खात्री वाटते. निश्चितच. तर हे होते दादा सामंत आणि मी जास्त काही सांगणार नाही, फक्त एकच एवढंच सांगेन की हा पर्यटन जिल्हा आहे आणि ह्या पर्यटन जिल्ह्याकडे खऱ्या अर्थानं जे अनेक पर्यटक येतात जगभरातून ते एका मनशांतीसाठी येतात आणि ही खरी मनशांती आणि जे एक मानसिक समाधान असतं ते मिळणारं योग्य ठिकाण म्हणजेच आम्ही आवर्जून ज्याचा उल्लेख करतो ते म्हणजे आर्यावर्त कृषी पर्यटन केंद्र. आणि खऱ्या अर्थानं आज या पर्यटन केंद्राला 1 वर्ष पूर्ण होतं आहे आणि जी स्वप्नपूर्ती होती ती स्वप्नपूर्ती साकार होत आहे आणि त्याचं एक आत्मिक समाधान आहे ते निश्चितच दादा सामंत यांच्या चेहऱ्यावर दिसतं आहे. आणि त्यामुळे निश्चितच कोकण 7 लाईव्हच्या वतीने आम्ही देखील त्यांना पुढील वाटचालीला शुभेच्छा देतो आहे. खरं तर आज आर्यावर्त कृषी पर्यटन केंद्राचा आज पहिला वर्धापन दिन आहे आणि या वर्धापन दिनानिमित्त निश्चितच दादांना सदिच्छा देण्यासाठी त्यांचे मित्र भारत घरद हे आलेत. खरं तर भारत घरद हे गोव्यातील एक पर्यटन हॉटेल व्यावसायिक देखील आहे, त्यांचं स्वतःच्या मालकीचं हॉटेल देखील आहे. पण आज ते आवर्जून दादांना शुभेच्छा देण्यासाठी इथे आलेले आहेत. तर मला देखील त्यांच्याशी बातचीत करायला आवडेल, त्यांच्या नेमकी प्रतिक्रिया काय आहे हे देखील त्यांच्याकडून जाणून घ्यायला आवडेल. भरतजी, स्वागत तुमचं कोकण 7 लाईव्ह न्यूज चॅनलमध्ये. खरं तर आर्यावर्त कृषी पर्यटनाचा आज पहिला वर्धापन दिन होतो आहे आणि आवर्जून तुम्ही दादांना शुभेच्छा देण्यासाठी खास कोकणामध्ये आलेल्या आहेत, इथे भुगेमध्ये आलेल्या आहेत. काय तुमची प्रतिक्रिया आहे, काय तुमचं याबाबत? बघा, म्हणजे मी अगदी इकडे येऊन मी पहिलं माझी सुरुवात इकडे ॲज अ टुरिस्ट म्हणून झाली आणि मुख्य सांगायचं म्हणजे ज्या दिवशी यांचं फर्स्ट लॉन्च झालं त्या दिवशी मी फक्त सोशल मीडियावरती बघितलं होतं आणि त्यानंतर मी माझी बुकिंग दुसऱ्या ठिकाणी असं ते कॅन्सल करून कॅन्सलेशन चार्जेस भरून मी इथे आलो, कारण मी अगदी निसर्गप्रेमी आहे. आणि जी पहिली आल्यावरची जी माझी पहिली प्रतिक्रिया होती इकडे आर्यावर्तबद्दल तर ती बेस्ट जेवण, अप्रतिम सर्विस आणि अगदी फॅमिली ॲटमॉस्फिअर. आणि याच्यामध्ये असल्यामुळे मी आत्तापर्यंत वर्षामध्ये ही माझी जवळजवळ
11वी-12वी ट्रिप आहे आणि ॲज अ फॅमिली मेंबर म्हणून मी इथे येतो आणि मला कधी असं त्यांनी जाणवून दिलेलं नाही आहे की मी ॲज अ फॅमिली मेंबर. पण फूड अप्रतिम, दादांचं नॉलेज अप्रतिम आणि ऑफकोर्स तुमचं सराउंडिंग तर मी काहीच बोलणार नाही. म्हणजे बेस्ट फिश, बेस्ट स्पॉट, तुम्ही बोटिंग म्हणा किंवा काही म्हणा, म्हणजे जे पर्यटनाला जे आवश्यक लागतं ते इवन मी गोव्याचं असून मी तुम्हाला सांगतो की इथे जे मला मिळालं जे गोव्यामध्ये मिळत नाही ते मला इथे मिळतं, म्हणून मी माझं हॉटेल सोडून मी इथे येऊन राहतो. Actually माझा दुसरा प्रश्न तोच होता की तुम्ही वर्षभरात 11 वेळा इथे आलेला आहात, Yes. तर हे नेमकं का? तेच म्हणजे ज्या प्रकारचं इकडचं वातावरण आहे, जसं दादानी म्हटलं आहे, त्यांचा जो कन्सेप्ट आहे ऑक्सिजन टुरिझम, आणि खरंच इथे आल्यावरती जो मी ऑक्सिजन 2-3 दिवस घेऊन जातो तो मी 6 महिने पुरवतो किंवा 2 महिने पुरवतो आणि परत मी 2 महिन्यांनी इथे येतो. कारण त्याचं एक हे मोठं कारण आहे. आणि जे तुमचं सराउंडिंग आहे, संध्याकाळचं इव्हनिंग ॲटमॉस्फिअर किंवा काही म्हणा, सगळं आमचा स्टाफ पण आर्यवतचा स्टाफ अगदी फॅमिली मेंबर्सप्रमाणे सगळ्यांना, इव्हन मी सोडूनच जेवढे कस्टमर्स येतात ना सगळ्यांना अगदी आपलं घरच्याप्रमाणे ती लोकं सांभाळतात. आणि ही दॅट इज अ USP ऑफ द आर्यवत. आणि फॅमिली मेंबर तर आहेतच, जसं आमच्या वहिनी आहेत, मनीषा वहिनी आहेत, मंगल आहे, हे अगदी इवन त्यांची मुलगी लाईक शी विल बी टेकिंग ओव्हर दिस लेगसी टू नेक्स्ट लेवल. त्याच्यामुळे म्हणजे मला म्हणजे बोलण्याची काही असं हे राहिलेलं नाही की मी दिस इज लाईक माय एंड डेस्टिनी असं मी ठरवलेलं आहे आर्यवत. खरं तर अजून एक प्रश्न मला विचारायला आवडेल तुम्हाला की स्वतः तुम्ही गोव्यामध्ये आहात, एक हॉटेल व्यवसाय म्हणून तिथे तुम्ही हॉटेल व्यवसाय अनेक पर्यटक पाहत असतात, अगदी देशातील देखील असतील, विदेशातील देखील असतात. पण गोव्याच्या पर्यटनमधला आणि सिंधुदुर्ग पर्यटन यातला काय तुम्हाला म्हणजे जमेची बाजू काय वाटते? जमेची बाजू म्हणजे आहे इकडे नैसर्गिक जी विविधतेने हे आहे, जसं तुम्ही म्हणा ऑक्सिजन, जसं दादांचं कन्सेप्ट आहे, तुम्ही इथे आल्यावरती तुम्हाला असं जराही जाणवत नाही की तुम्ही कुठे कमर्शियल जंगलामध्ये राहता. इवन गोवा जरी आम्ही म्हटलं तरी आता खूप कमर्शियल तसं झालेलं आहे, म्हणजे ऑफ द रेकॉर्ड. पण जे रिस्पॉन्स आम्हाला मिळायला पाहिजे किंवा जे प्रकारचं तिकडे आता ॲटमॉस्फिअर हे झालेलं आहे, इट्स टोटली प्युअरली कमर्शियल आहे. पण इकडे आल्यावरती असं वाटतं की आपण लोकली आहोत, आपण आपल्या घरामध्ये राहतो आहे. हा एक फरक आहे. इवन त्यांचे बाकीचे स्टाफ म्हणा किंवा बाकीचं बोटिंग स्टाफ, इवन जेव्हा आम्ही बोटिंगला जातो किंवा आम्ही स्नॉकलिंगला जातो वगैरे, अगदी व्यवस्थित कमर्शियली काही करत नाही, त्यांचं अगदी आउट ऑफ द वे जाऊन हेल्प करणार, इमर्जन्सीमध्ये काही प्रॉब्लेम्स आले तर ते हेल्प करतात. हे जे एक आहे ते मला इथे खूप जाणवतं. आणि मी स्वतः कोकणी आहे, त्याच्यामुळे नॅचरली मला कोकणचा अभिमान आहे, त्याच्यामुळे तो प्रश्नच नाही आहे. निश्चितच एक शेवटचा प्रश्न आणि तो अतिशय महत्त्वाचा आहे. कारण काय होतं आहे की कोकणामध्ये जेव्हा आम्ही पर्यटनाच्या बाबतीत जेव्हा बोलतो तेव्हा अनेकदा अनेक पर्यटन व्यावसायिक हे आवर्जून याचा उल्लेख करतात की गव्हर्नमेंटचं धोरण, तर गोव्यातील पर्यटनाचं जे धोरण आहे आणि एकूणच महाराष्ट्राचं पर्यटन धोरण आहे, येऊन त्यामध्ये कोकण पण आलं, तर ते पोषक गोव्यातील गव्हर्नमेंटचं जे धोरण आहे ते पर्यटनाला पोषक असल्यामुळे तिथे पर्यटन व्यवसाय बहरला आहे का, यातला कसा फरक पाहता आहे? म्हणजे अगदी बरोबर, जे तुम्ही गोव्यामध्ये जी तुम्हाला सुविधा पुरवलेल्या आहेत किंवा त्यात तेवढ्या प्रकारच्या सुविधा आपल्याला ह्या कोकणामध्ये दिल्या देत नाही. आता आपल्याकडे म्हणतात ना की एवढी विविधतेने नटलेली म्हणा, फोर्ट म्हणा किंवा आपले किल्ले किंवा गड म्हणा किंवा नॅचरल म्हणाल तर आपला समुद्र आहे, असे कितीतरी ठिकाणं आहेत, देवस्थानं आहेत. ज्या पद्धतीने आपण विकसित करायला पाहिजे तेवढं विकसितपणा होत नाही. दुसरी गोष्ट म्हणजे स्वच्छता, समुद्र किनारी जी स्वच्छता पाहिजे, जी गोव्यामध्ये मेंटेन केली जाते, ती इथे थोडाफार अभाव दिसतो. आणि त्या मानाने आपल्या आर्यवतचा जो बीच आहे तर दादा अगदी स्वतः एफर्ट्स घेऊन, म्हणजे मी तुम्हाला एक सांगायची गोष्ट म्हणजे जेव्हा आम्ही सकाळी 6ला वॉकला जातो, दादा सकाळी 6ला अर्ली मॉर्निंग वॉकला जाऊन काचा पडल्यात का समुद्राच्या भरतीच्या मध्ये आणि ते सकाळी उचलतात. हे अगदी वाखाणण्यासारखं आहे. म्हणजे मी असं म्हणत नाही आहे, पण ह्या एवढ्या छोट्याशा लेवलला जाऊन पण त्या काचा उचलणं, आपल्या पर्यटकांना त्या काचा लागल्या नाही पाहिजे. कारण मी स्वतः त्यांच्याबरोबर गेलो, माझा हा प्रॅक्टिकल एक्सपिरियन्स आहे. तर हे अमेझिंग आहे. आणि ह्याच्यामध्ये जर इम्प्रूव्हमेंट आली तर आपलं कोकण, महाराष्ट्राचं कोकण अगदी सुजलाम सुफलाम आणि टुरिझमनी अगदी विकसित होईल आणि आपल्या लोकांचाही त्याच्याबद्दल
बरोबर विकास होईल. खरं आहे, म्हणजे जर हा अतिशय महत्त्वाचा मुद्दा होता की शेवटी गव्हर्नमेंटचं धोरण हे फार महत्त्वाचं असतं आणि गोव्यामधलं जे पर्यटन बहरलं आणि एक जागतिक नकाशावर ते अगदी प्राधान्याने त्याचं इफेक्ट दिसत आहेत. याचं कारण नेमकं की गोव्याचं जे पर्यटन धोरण आहे ते निश्चितच तिथल्या हॉटेल व्यावसायिकांना हे पोषक असतं आणि त्या मानाने महाराष्ट्रातील जे पर्यटन धोरण आहे ते कुठेतरी इथल्या पर्यटन व्यावसायिकांपर्यंत पोहोचत नाही आहे. कारण इथले हॉटेल व्यावसायिक म्हणजे उदाहरणार्थ सांगायचं असेल तर दादा सामंतसारखे हॉटेल व्यावसायिक हे स्वतःहून मेहनत घेत आहेत, स्वतःहून गुंतवणूक करत आहेत, मात्र ज्या गव्हर्नमेंटने सुविधा द्यायला पाहिजेत त्या कुठेतरी त्यांच्यापर्यंत पोहोचत नाही. त्यामुळे निश्चितच या संदर्भात महाराष्ट्र गव्हर्नमेंटला याचा विचार करावा लागेल आणि निश्चितच या संदर्भात महाराष्ट्र गव्हर्नमेंट पोषकपणे विचार करेल एवढाच या ठिकाणी आपण विश्वास व्यक्त करू शकतो, आशा बाळगू शकतो. धन्यवाद तुम्ही आमच्याशी संवाद तुम्ही साधल्याबद्दल. मला वेळ दिला, मला एक अपॉर्च्युनिटी दिली की माझं मनोगत आर्यवत बद्दल व्यक्त करू शकतो. ओके. तुमचे आभारी आहोत. ओके, धन्यवाद. थँक्यू. ओके, धन्यवाद.